Hello student friends, I welcome you all for this online theory class, and as per timetable it's time for biology. Now we'll start. Just a comment kara, I am visible, audible. Yet up to what we discuss, आपण काल सुरू केलं होतं की cell, and that we discuss about the discovery. सर्वात पहिली एक गोष्ट जे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे ते म्हणजेच मीनिंग ऑफ सेल. व्हॉट इज द मीनिंग? यस, सेल इज स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ लाईफ. अँड व्हॉट थिंग्स आर देअर इन द लाईफ दॅट यू नो? प्लांट्स, animals, humans, microorganism which includes bacteria, fungi and viruses, right? मग सेल ज्यावेळेस आपण सुरू केलं सेलची डिस्कवरी, त्यामध्ये दोन सायंटिस्टची नावं पुढे आलीत. कुठल्या? द फर्स्ट नेम ऑफ सायंटिस्ट इज, यस, हू फर्स्ट टाइम सजेस्ट? that is Robert Hooke, right? Robert Hooke discovered the cell which is dead, that we have seen. Cork slide of plant, Quercus, correct. The second name of scientist is Anton von Leeuwenhoek. यांच्या स्पेलिंग मध्येही बऱ्याच जणांनी चुका केल्यात. Avoid that mistake. Write the correct spelling of Anton von Leeuwenhoek. मग दोन सायंटिस्ट आपण स्टडी केलेत. कुठले? रॉबर्ट हुक, सेकंड अँटॉन व्हॉन लिव्हेनहोक. फरक काय आहे? लिव्हिंग अँड डेड सेल. कालच्या मध्ये एक सायंटिस्टचं नाव राहिलं, दॅट इज व्हॉट? द अनदर इज रॉबर्ट ब्राउन, हू डिस्कवर्ड न्यूक्लियस. म्हणजे सेलच्या डिस्कवरीमध्ये तीन सायंटिस्ट, रॉबर्ट हुक, Anton von Leeuwenhoek, and third one is Robert Brown, who discovered the nucleus. कारण सेल म्हणजे आपल्याला तुम्हाला माहित आहे, आउटर कव्हरिंग, सायटोप्लाझम, and in the center there is a nucleus. And the presence of nucleus in the cytoplasm or in the cell was first time suggested by Robert Brown. म्हणून थर्ड सायंटिस्ट आला रॉबर्ट ब्राउन, हू डिस्कवर्ड द न्यूक्लियस. कुठंतरी नोट करा, कुठंतरी कोट करा. दीज आर द थ्री नेम्स ऑफ सायंटिस्ट, राईट? ओके, आय एम फाईन. आय एम ऑडिबल? येस, राईट. ओके, नाउ सी, सेकंड इज very important, and that is what we call it as a cell theory, right? मग सेल थेरी कशा पद्धतीने तयार झाली, जे आज आपण म्हणतो, काय म्हणतो? सेल इज स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ लाईफ. हे कोणी सांगितलं? दॅट वॉज सजेस्टेड बाय सेल थेरी, राईट? मग सेल थेरी कशा पद्धतीने, कुठली सेल थेरी म्हणजे काय? तो लोकांनी संशोधन केलं, रिसर्च केलं आणि काही गोष्टी सांगितल्यात. अँड दॅट इज व्हॉट वी कॉल्ड इट ॲज अ पॉस्ट्युलेट्स. म्हणून काही पॉस्ट्युलेट्स लोकांनी तयार केले, अँड दॅट ऑल कम्स अंडर सेल थेरी. मग सेल थेरी कशा पद्धतीने तयार झाली, और व्हॉट इज सेल थेरी, दॅट इज व्हॉट अवर टुडेज पॉइंट ऑफ डिस्कशन. कुठला टॉपिक आहे आजचा? आजचा टॉपिक आहे सेल थेरी, राईट? त्या पद्धतीपैकी एक गोष्ट आपल्याला माहित पडले, रॉबर्ट हुक, Anton von Leeuwenhoek, Robert Brown, cell is structural and functional unit of life, right? Now we'll move towards the cell theory. सेल थेरी मध्ये, सेल थेरी शिकत असतानाच आपल्याला शिकावं लागेल की कॉन्ट्रीब्युशन ऑफ सायंटिस्ट हू डेव्हलप सेल थेरी. कोण कोण सायंटिस्ट आहे की ज्यांनी सेल थेरी डेव्हलप केली, आणि आताची जी सेल थेरी आहे जी आपण ऍक्सेप्ट केलेली आहे, that is what we called it as a, yes, आताच्या सेल थेरीला आपण काय म्हणतो? that is we called it as a advanced cell theory, जे सध्या सर्व जगाने ऍक्सेप्ट केलेली आहे. So let's see, the first scientist who contributed in the cell theory is in 1838. कधी?
1838 मध्ये सिल्डेन, द नेम ऑफ सायंटिस्ट हु इज German botanist, examine the plant cells or examine the plant cells. This is what the first point. काय लिहिलं फक्त 1838 सिल्डेन प्लांट सेल्स. मी फक्त एक लाईन लिहिली बोर्डवर. म्हणजे काय शिकवतो आपण, हाऊ सेल थेअरी डेव्हलप. द फर्स्ट सायंटिस्ट इन 1838 सिल्डेन हु इज जर्मन बोटॅनिस्ट examine or study or observe the plant cells. काय केलं त्यांनी, स्टडी केला. कशाचा स्टडी केला, यस कशाचा स्टडी केला, प्लांट सेलचा, किंवा प्लांट सेल ऑब्झर्व केलात, किंवा दुसऱ्या लँग्वेज मध्ये प्लांट सेल एक्झामाइन केलात, स्टडीड केलात. कधीचा कालावधी 1838, राईट. किती कालावधी झाला बघा. अँड दॅट थिंग्स वी आर लर्निंग. ठीक आहे, हे त्यांनी त्यावेळेस सांगितलंय. इन 1838 द सिल्डेन हु इज जर्मन बोटॅनिस्ट स्टडीड द प्लांट सेल्स अँड गिव्ह द वन कन्क्लुजन, दॅट इज, काय कन्क्लुजन दिलं ते वाटलं तर तुम्ही वहीत लिहा. व्हॉट ही कन्क्लुडेड, ही कन्क्लुडेड दॅट ऑल प्लांट्स आर कंपोज्ड ऑफ डिफरंट काइंड्स ऑफ सेल्स. काय सांगितलं त्याने, all plants are composed or all plants are made up of different kinds of cells. जे सर्वच्या सर्व प्लांट्स आहेत ते वेगवेगळ्या प्रकारच्या सेलनी बनलेले आहेत, सर्वच प्लांट. मग कुठले प्लांट, जे आपण पहिल्या लेक्चरला लर्न केले, ब्रायोफाइट, टेरिडोफाइट, जिम्नोस्पर्म, अँजिओस्पर्म, सर्व जे प्लांट्स आहेत ते कशापासून बनलेले आहेत, दे आर मेड अप और दे आर कंपोज्ड ऑफ cells, right? So he was the first scientist after three scientists, and Robert Hooke, Anthony von Leeuwenhoek and Robert Brown. The first 1838 सिल्डेन कोण होता, जर्मन बोटॅनिस्ट. मी शॉर्ट मध्ये लिहिलंय GB, जर्मनी मधला, आणि बोटॅनिस्ट. बोटॅनिस्ट मीन्स, यस बोटॅनिस्ट मीन्स, बॉटनी मीन्स स्टडी ऑफ प्लांट्स, असं शास्त्र जे प्लांटचा अभ्यास करते. आणि बोटॅनिस्ट मीन्स असा शास्त्रज्ञ जो प्लांटचा अभ्यास करतो. जस्ट द डिफरन्स, लिटिल बिट डिफरन्स. असा शास्त्रज्ञ जो प्लांटचा अभ्यास करतो, राईट. त्यांनी काय केलंय, स्टडीड, एक्झामाइन द प्लांट सेल्स अँड गिव्ह वन कन्क्लुजन. कुठलं कन्क्लुजन, की ऑल प्लांट्स आर मेड अप ऑफ और ऑल प्लांट्स आर कंपोज्ड ऑफ डिफरंट काइंड्स ऑफ सेल्स. सो दिस इज फर्स्ट 1838. तुम्ही फक्त एवढं लिहा, हे लिहिलं असेल, राईट, एका लाईन मध्ये. त्याच्या खाली फक्त एवढं लिहा, ऑल प्लांट्स आर कंपोज्ड, COMPOSED. काही बुक्स मध्ये लिहिलेलं आहे मेडअप, म्हणजे बनलेले आहेत. मेडअप कशापासून, सेल. एक असेल तर सिंगल सेल, जास्त असतील तर सेल्स, राईट. सेल ऑर सेल्स. सो दिस इज व्हॉट फर्स्ट 1838. That is what the starting to develop the cell theory. नंतर सेकंड सायंटिस्ट आला 1839 मध्ये. इन 1839 द सेकंड सायंटिस्ट, दॅट इज शॉन, SCHWANN, शॉन. Pronounce the correct way, शॉन, SCHWANN. Pronunciation is not a matter, is not important things. काय important आहे, to write the correct spelling. करेक्ट स्पेलिंग लिहिणं दॅट इज इम्पॉर्टंट, कारण तुम्हाला परीक्षेमध्ये लिहावं लागते, प्रोनाऊन्स करावं लागत नाही. पण एक गोष्ट सांगतो, लक्षपूर्वक आहे, ऑलवेज राईट द स्पेलिंग ॲज पर प्रोनाउन्सिएशन अँड ऑलवेज प्रोनाऊन्स द वर्ड ॲज पर स्पेल. जसं स्पेलिंग असेल तसा उच्चार करा, आणि जसा उच्चार करता तसं स्पेलिंग लिहा. फॉर एक्झाम्पल एक सांगतो, एक एक्झाम्पल, SCPARATE काय आहे, काही जण म्हणतात सेपरेट, काही जण म्हणतात सेपरेट. मीन्स SCPARATE. I pronounce it as per the
spelling and I write the spelling as I pronounce. म्हणजे इट इज व्हेरी इझी टू अंडरस्टँड. जसं तुम्ही बोलता तसाच शब्द लिहा आणि जसा शब्द आहे तसाच लिहा. इट इज व्हेरी इझी टू अंडरस्टँड, राईट? सो दिस इज वॉट द फर्स्ट. व्हॉट इज सेकंड? कालावधी किती वर्षाचा आहे रे? 1 वर्षाचा, फक्त 1 year. काय? इन 1839 the second scientist, that is Shawn, who is British zoologist, German botanist, and he was British zoologist. He studied the animal cell. काय केलं त्याने? He studied the animal cell. In 1839, the second scientist, that is the Shawn, who is British zoologist, examined, observed or studied the animal cells. यानी प्लांट सेलचा अभ्यास केला आणि ॲनिमल सेलचा अभ्यास केला. अँड ही ऑल्सो गिव्ह सम कन्क्लुजन. यांनी पण एक कन्क्लुजन दिलंय. काय कन्क्लुजन दिलं? यांनी त्याच्यासारखं यांनी कन्क्लुजन दिलं की ऑल ॲनिमल्स आर मेड अप ऑफ or all animals are composed of different kinds of cells. वेगवेगळ्या सेलनी बनलेले आहेत. कोण? ॲनिमल्स. यांनी काय सांगितलं की प्लांट्स आर मेड अप ऑफ और प्लांट्स आर कंपोज्ड ऑफ सेल्स. यांनी काय सांगितलं की ॲनिमल्स आर मेड अप ऑफ और ॲनिमल्स आर कंपोज्ड ऑफ सेल्स. मग या दोघांनी मिळून 1 and 2 both फॉर्म्युलेटेड, या दोघांनी मिळून काय केलं? बोथ फॉर्म्युलेटेड सेल थेअरी. या दोघांनी मिळून काय केलं? दोघांनी मिळून परत एकत्र येऊन अभ्यास केला आणि बोथ सायंटिस्ट कोण कोण? सिल्डेन अँड शॉन फॉर्म्युलेटेड द सेल थेअरी अँड दॅट इज व्हॉट इज सेल थेअरी. त्यांनी एक सेल थेअरी तयार केली. मग सेल थेअरी तयार केली म्हणजे काय तयार केलं? तर त्यांनी पॉस्ट्युलेट सांगितले, राईट? मग ते पॉस्ट्युलेट्स कुठले होते? त्यामध्ये 3च पॉस्ट्युलेट्स होते. नंबर 1 पॉस्ट्युलेट्स प्लांट्स आणि ॲनिमल्स. त्याला त्यांनी लिव्हिंग ऑर्गॅनिझम म्हटलं, दोघांनाही. मग त्यांनी पहिले काय म्हटलं की ऑल ॲनिमल्स, ऑल ऑर्गॅनिझम्स आर मेड अप ऑफ सेल ऑर सेल्स अँड प्रॉडक्ट ऑफ सेल्स. पहिलं पॉस्ट्युलेट्स कुठलं? फक्त लक्षात ठेवा, लिहू नका. ज्यावेळेस मी रिपीट करेल त्यावेळेस टेक द नोट्स. फर्स्ट पॉस्ट्युलेट्स. कुठलं फर्स्ट पॉस्ट्युलेट्स? ऑल, म्हणजे दोघांनीच म्हणून बघा. एकाने प्लांटचा अभ्यास केला आणि काय सांगितलं की ऑल प्लांट्स आर कंपोज्ड ऑफ सेल्स. दुसऱ्याने ॲनिमलचा अभ्यास केला, ॲनिमल सेलचा अभ्यास केला आणि काय सांगितलं? ऑल ॲनिमल्स आर कंपोज्ड ऑफ सेल्स. आणि मग दोघांनी मिळून एकत्र येऊन काय तयार केली? सेल थेअरी तयार केली. म्हणजे काही पॉस्ट्युलेट सांगितले. त्यातलं पहिलं पॉस्ट्युलेट्स काय सांगितलं की ऑल ऑर्गॅनिझम्स आर मेड अप ऑफ सेल अँड प्रॉडक्ट ऑफ सेल्स. काय? येस. व्हॉट इज द फर्स्ट पॉस्ट्युलेट्स ऑफ सेल थेअरी? व्हॉट इज द फर्स्ट पॉस्ट्युलेट्स? द फर्स्ट पॉस्ट्युलेट्स इज ऑल ऑर्गॅनिझम्स आर मेड अप ऑफ सेल्स अँड प्रॉडक्ट ऑफ सेल्स. हे पहिलं पॉस्ट्युलेट्स. दुसरं पॉस्ट्युलेट्सच्या दोघांनी स्टडी करून असं सांगितलं की all the function of an organism is the function of cell. आलं का लक्षात? What is the second postulate? All the function of organism is the function of cell. म्हणजे मी एक ऑर्गॅनिझम जर असेल किंवा तुम्ही जर एक ऑर्गॅनिझम तुम्हाला कन्सिडर केलं तर तुमच्या बॉडीमधलं जे काही फंक्शन असेल तर ते कोणाचं फंक्शन आहे? That function is performed by cell. म्हणजे सेलनं फंक्शन परफॉर्म केलं तर बॉडी फंक्शन परफॉर्म करेल, हे त्याचं मिनिंग. म्हणजे काय? सेकंड पॉस्ट्युलेट्स काय? ऑल द फंक्शन ऑफ ऑर्गॅनिझम ऑर द फंक्शन ऑफ ऑर्गॅनिझम इज द फंक्शन ऑफ सेल. किंवा दुसऱ्या लँग्वेज मध्ये त्याला म्हणतात ऑल द फंक्शन ऑफ ऑर्गॅनिझम इज द फंक्शन ऑफ सेल. सेकंड पॉस्ट्युलेट्स लक्षात आलं का? Did you understand the second postulates? जे दोघांनी सांगितलं? The function of organism or all the function of organism is the function of cell. Example सांगतो. Suppose body performing respiration. Respiration काय तुम्हाला माहिती आहे? Suppose
बॉडी परफॉर्मिंग रेस्पिरेशन मीन्स इट मीन्स सेल इज परफॉर्मिंग रेस्पिरेशन. करेक्ट. एक एक्झाम्पल तुम्हाला सांगता येईल. बॉडी परफॉर्मिंग रेस्पिरेशन इट मीन्स और इट इज क्लिअरली मीन्स सेल परफॉर्मिंग रेस्पिरेशन. म्हणजेच काय तर फंक्शन ऑफ ऑल द फंक्शन ऑफ ऑर्गॅनिझम इज द फंक्शन ऑफ सेल. एक दुसरं एक्झाम्पल सांगतो. इफ बॉडी नीड्स न्यूट्रिएंट्स, जर बॉडीला न्यूट्रिएंटची आवश्यकता असेल किंवा तुम्हाला एखाद्या वेळा भूक लागते म्हणजेच आपल्याला काय जेवायची आवश्यकता आहे. इफ बॉडी नीड्स नरिशमेंट इट मीन्स सेल नीड नरिशमेंट. आलं का लक्षात. म्हणजे माझा हात काम करत आहे याचा अर्थ असा की हातामधल्या ज्या काही सेल्स आहेत दॅट सेल्स आर डुईंग फंक्शन. राईट. माझे डोळे तुमच्याकडे बघत आहेत याचा अर्थ असा की द सेल्स ऑफ बॉडी परफॉर्मिंग फंक्शन. म्हणून त्यांनी सेकंड पॉस्ट्युलेट सांगितलं की ऑल द फंक्शन ऑफ अन ऑर्गॅनिझम इज द फंक्शन ऑफ सेल. हे दोन नोट करून टाका सध्या. दीज आर द पॉस्ट्युलेट्स ऑफ सेल थेरी. तीन नोट करा वाटलं तर. फर्स्ट इज सेल इज स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ लाईफ. सेकंड पॉस्ट्युलेट इज व्हॉट ऑल ऑर्गॅनिझम्स आर मेड अप ऑफ or all organisms are composed of cells and product of cells. सेल पासून बनलेले आहेत किंवा सेलच्या प्रॉडक्ट पासून बनलेले आहेत. व्हॉट इज थर्ड पॉस्ट्युलेट्स. थर्ड पॉस्ट्युलेट्स इज अबाउट फंक्शन्स. काय सांगितलं ऑल द फंक्शन ऑफ ऑर्गॅनिझम इज द फंक्शन ऑफ सेल अँड दॅट इज व्हॉट वी कॉल्ड इट ॲज अ सेल थेरी. त्याला काय म्हटलेलं आहे सेल थेरी म्हटलं जे दोघांनी तयार केलंय. कुठले सायंटिस्ट बोर्डवरनं बघतं सांगा. कुठले सायंटिस्ट चिल्ड्रेन 1838. आता पाठच झालं पाहिजे. 1838 चिल्ड्रेन जर्मन बोटॅनिस्ट एक्झामाइन स्टडी ऑल प्लांट्स अँड गिव्ह द कन्क्लुजन दॅट ऑल प्लांट्स आर मेड अप ऑफ सेल्स. राईट. सेकंड 1839 शॉन ब्रिटिश झूलॉजिस्ट एक्झामाइन द ॲनिमल्स and concluded that काय सांगितलं all animals are composed of cells. Both दोन्ही सायंटिस्टनं एक फॉर्म्युलेटेड द सेल थेरी. राईट. आणि त्यावरून मग त्यांनी त्याचे पॉस्ट्युलेट्स सांगितले. त्यापैकी शॉन जो आहे त्यांनी दोन गोष्टी सांगितल्या. वन इज अबाउट प्लाझ्मा मेम्ब्रेन. शॉन जो आहे ज्यांनी ॲनिमल सेल स्टडी केला त्यांनी दोन गोष्टी सांगितल्या. कुठले the outermost covering of animal cell is known as plasma membrane. त्यावेळेस त्यांनी सांगितलं the outermost covering of animal cell is plasma membrane and plasma membrane is present in animal cell. हे त्यांनी सांगितलं. फर्स्ट म्हणजे ॲनिमल सेलवर सांगितलं की कंपोज्ड ऑफ. सेकंड सांगितलं की प्लाझ्मा मेम्ब्रेन आउटरमोस्ट कव्हरिंग. आणि दुसरं सांगितलं सेल वॉल. जरी त्यांनी ॲनिमलवर स्टडी केला तरी दोघांनी मिळून सेल थेरी फॉर्म्युलेट केली. त्यानंतर त्यांनी प्लाझ्मा मेम्ब्रेन अबाउट ॲनिमल सेल बद्दल कमेंट केली. आणि दुसरं त्याचं ऑब्झर्वेशन असं होतं दुसरं शॉन यांचं ऑब्झर्वेशन असं होतं की प्रेझेन्स ऑफ सेल वॉल इज द युनिक कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ प्लांट सेल्स. व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणजे बऱ्याच वेळा यावर क्वेश्चन विचारला जाते. प्रेझेन्स ऑफ सेल वॉल is the unique characteristic, is the unique feature. कुठलं is the unique feature of plant cells. कोणी सांगितलं शॉनने सांगितलं. राईट. त्यांनी तीन गोष्टी सांगितल्या. ऑल animals are composed of cells and product of cells. The outermost covering of animal cell is known as plasma membrane. And the presence of cell wall, that is also outer covering. The presence of cell wall is the unique feature or unique characteristics of plant cell. Unique characteristics of plant cells. यावरून सेल थेरी तयार झाली. त्या तीन पॉस्ट्युलेट्स. राईट. आता इंटरेस्टिंग आहे अजून पुढे. समजत आहे. डिड यू अंडरस्टँड. यस. सिक्वेन्सनं पाठ करायचा आहे. राईट. आतापर्यंत 5 सायंटिस्ट झालेत. राईट. ते एका बाजूला कुठंतरी लिहून ठेवा. नंतर
ही सेल थिअरी 1839 पासून पुढे जशीच्या तशी आपण ऍक्सेप्ट केली. ऑल वर्ड ऍक्सेप्ट द सेल थिअरी ऍज इट इज, जे तुम्हाला मी सांगितले विथ 3 पॉस्टुलेट्स, राईट. नंतर 1855 मध्ये थर्ड सायंटिस्ट इन 1855 and the name of scientist is Virchow, CHOW, VIRCHOW. Rudolf Virchow came in the show and studied these. शिल्डेन अँड शॉन यांनी काय सांगितलं त्याला कम्प्लीट त्यांनी स्टडी केला आणि त्याच्या मनात एक प्रश्न तयार आला की हाऊ सेल्स आर प्रोड्युस्ड, सेल्स कसे तयार होतात, राईट. एका सेल पासून 2 सेल तयार होतात, 2 सेल पासून 4 सेल तयार होतात, राईट. आज आपल्याला माहित आहे. त्यावेळेस ही गोष्टी ओपन नव्हती, म्हणजे नो वन इज एबल टू गिव्ह द आन्सर हाऊ सेल्स आर प्रोड्युस्ड. आता आपण म्हणतो आपल्या बॉडीची ग्रोथ होते म्हणजे आपण म्हणतो की सेल वाढतात, राईट. सेल पासून टिश्यू, ऑर्गन, सिस्टीम आणि ऑर्गॅनिझम तयार होतो, दॅट वी नो, हे आपल्याला माहिती आहे, करेक्ट. मग या सायंटिस्टच्या मनात प्रश्न आला की हाऊ सेल्स आर प्रोड्युस्ड, एका सेल पासून 2 सेल कसे तयार होतात. जर मी आज तुम्हाला प्रश्न विचारला हाऊ सेल्स आर प्रोड्युस्ड, व्हॉट इज द आन्सर? यस, एनीवन? व्हॉट इज द आन्सर? यस, हाऊ सेल्स आर प्रोड्युस्ड इन आवर बॉडी. आपल्या बॉडीमध्ये सेल कसे तयार होतात. येस, जे आज आपल्याला करेक्ट माहित आहे की सेल्स आर प्रोड्युस्ड इन आवर बॉडी बाय वन मेकॅनिझम, वी कॉल्ड इट ॲज अ सेल डिव्हिजन. त्याला आपण काय म्हणतो? सेल डिव्हिजन. त्यावेळेस ही फिनोमेना माहिती नव्हती. मग रुडॉल्फ वर्चुलाचा प्रश्न होता की हाऊ सेल्स आर प्रोड्युस्ड. मग इन 1885 दिस वर्च्यू, रुडॉल्फ वर्च्यू सजेस्टेड दॅट, किंवा या थेअरीमध्ये एक पॉस्ट्युलेट त्यांनी ऍड केलंय. काय सांगितलं? सेल थिअरी त्यांनी ऍक्सेप्ट केली जशीची तशी, पण त्याच्या एक क्वेश्चन त्यांनी विचारला की हाऊ न्यू सेल्स आर प्रोड्यूस, नवीन सेल कसे तयार होतात. मग त्यामध्ये त्यांनी एक पॉस्ट्युलेट टाकली की न्यू सेल्स आर प्रोड्यूस फ्रॉम प्री एक्झिस्टिंग सेल्स. जी सुरुवातीला सेल असेल त्या सेल पासून नवीन सेल तयार होतात. आणि मग त्यांनी फोर्थ पॉस्ट्युलेट त्यामध्ये ऍड केलं. काय पॉस्ट्युलेट ऍड केलं? न्यू सेल्स आर प्रोड्यूस्ड फ्रॉम प्री एक्झिस्टिंग सेल बाय सेल डिव्हिजन. आता परत एक वेळ डायग्राम लिहा. In 1885 the third scientist came in the show of cell theory. नवीन सायंटिस्ट आला, वर्च्यू, रुडॉल्फ वर्च्यू. आणि त्यांनी असं सांगितलं की न्यू सेल्स आर प्रोड्युस्ड और न्यू सेल्स आर फॉर्म्ड फ्रॉम प्री एक्झिस्टिंग सेल बाय द मेकॅनिझम ऑफ सेल डिव्हिजन. आणि मग या तिघांनी मिळून 1, 2 and 3 with these postulates develop मॉडर्न सेल थेअरी. कुठली सेल थेअरी डेव्हलप केली? मॉडर्न सेल थेअरी, जी आज आपण ऍक्सेप्ट केली. मग आताची जी सेल थेअरी आहे ती कुठली सेल थेअरी आहे? दॅट इज व्हॉट वी कॉल्ड इट ॲज अ मॉडर्न सेल थेअरी, राईट. मग किती सायंटिस्ट? शिल्डेन, शॉन आणि रुडॉल्फ वर्च्यू. रुडॉल्फ वर्च्यूनं फक्त एक गोष्ट सांगितली, कुठली? की द न्यू सेल्स आर प्रोड्यूस फ्रॉम प्री एक्झिस्टिंग सेल्स. ते मेकॅनिझम सेल डिव्हिजनचं तुम्हाला माहित आहे. ही सेल आहे, यापासून 2 सेल भेटतात, राईट. परत या सेल पासून 2 सेल तयार होतात, राईट. सो त्यांनी रुडॉल्फ वर्च्यूनं सांगितलं. मग त्यावेळेस रुडॉल्फ वर्च्यूनं एक फ्रेज पॉप्युलर केली, अँड दॅट फ्रेज इज व्हेरी मच पॉप्युलर. ज्याला वाक्प्रचार म्हणतो ना आपण, नाचता येईना अंगण वाकडे, असं जसं म्हणतो तसं त्यावेळेस त्यांनी हे जे पॉस्ट्युलेट्स होतं की सेल कसे तयार होतात, तर प्री एक्झिस्टिंग सेल पासून तयार होतात, त्याला त्यांनी एक फ्रेज म्हटली होती. अँड दॅट फ्रेज इज, यस, कुठली फ्रेज आहे सांगू शकेल का? दॅट फ्रेज इज ऑमनिस सेलुला असेलुला. त्याला काय म्हटलं त्यांनी? आज थोडी जागा कमी आहे, त्याला म्हटलंय ऑमनिस, OMNIS, ऑमनिस सेलुला असेलुला. काय म्हटलंय? ऑमनिस सेलुला असेलुला. लिहून घ्या वाटलं तर. ऑमनिस सेलुला असेलुला मीन्स सेल्स आर प्रोड्यूस फ्रॉम प्री एक्झिस्टिंग सेल्स. पूर्वीच्या ज्या सेल आहेत त्या सेल पासूनच नवीन सेल तयार होतात. अँड दॅट इज व्हॉट ही कॉल्ड इट ॲज अ ऑमनिस सेलुला ई
सेलुला मागच्या 2019च्या नीट एक्झाम मध्ये यावर प्रश्न होता. द फ्रेज गिवन बाय रुडॉल्फ वर्च्यू इज omnicellula e cellula, or what is the meaning of omnicellula e cellula? म्हणजेच cells are produced from pre-existing cells by cell division. सो किती सायंटिस्ट झाले रे आतापर्यंत? मी जर असं म्हटलं की इनलिस्ट द नेम्स ऑफ सायंटिस्ट इन द डिस्कवरी ऑफ सेल अँड सेल थेरी, तर कुठले कुठले येतील? नंबर 1, यस, कोण? रॉबर्ट हुक. सेकंड, अँटॉनी व्हॉन लेव्हनहॉक. थर्ड, रॉबर्ट ब्राउन. फोर्थ, शिल्डेन. फिफ्थ, शॉन. And last one is Rudolf Virchow. These scientists involved in the discovery of cell and development or establishment of modern cell theory. ह्या सर्व गोष्टी या सेल थेरी मध्ये महत्वाच्या आहेत. मग आता पॉस्ट्युलेट्स एकूण किती आहेत? 5 एक पॉस्ट्युलेट सेल थेरीचे आहेत. तुम्ही एनसीईआरटीच्या 11वीच्या बुक मध्ये गेले तर 2-3च पॉस्ट्युलेट सांगितलेत. 11वी बोर्डच्या पुस्तकात गेले तर 5 पॉस्ट्युलेट सांगितलेत. कुठले? मी एक वेळ रिपीट करतो. फर्स्ट, सेल इज स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ लाईफ. फर्स्ट. सेकंड, ऑल ऑर्गॅनिझम्स आर कंपोज्ड ऑफ cells and product of cells. Third, all the function of organism is the function of cell. Fourth, cell is structural and functional unit of life. Fifth, cell shows energy transformation. म्हणजे सेल मध्ये एनर्जीचं ट्रान्सफॉर्मेशन होते एकाकडून दुसरीकडे, दुसरीकडून तिसऱ्याकडे. आणि काही बुक्स मध्ये एक मोर पॉस्ट्युलेट्स आहे. कुठलं? तर सेल हॅव द जेनेटिक मटेरियल इन द फॉर्म ऑफ DNA अँड RNA. असे 5 ते 6 पॉस्ट्युलेट्स तुम्हाला लिहावे लागतील. आणि काय लक्षात ठेवावं लागेल? कॉन्ट्रीब्युशन ऑफ सायंटिस्ट, कोणी कोणी काय काय सांगितले. यस, विथ धिस I would like to stop this lecture. Thank you one and all.